नमस्कार, 8 PM स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा. अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदावरून आपण आतापर्यंत फलक लागलेले पाहिलेत, मात्र आता थेट लालबागच्या राजाकडे एका समर्थकानं पत्रच दिलंय. लालबागचा राजा अजित पवारांना मुख्यमंत्री कर असं साकडंच दादांच्या समर्थकानं घातलंय. बघूया. हे लालबागच्या राजा आमचे अजितदादा पवार लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ दे, ही आहे लालबागच्या राजाला आलेली चिठ्ठी. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना थेट लालबागच्या राजाकडे साकडं घातलंय. साकडं आहे अजित पवार यांना मुख्यमंत्री करण्याचं. ही चिठ्ठी लालबागच्या राजाच्या चरणी ठेवणारा कार्यकर्ताही कॅमेऱ्यात कैद झालाय. या कार्यकर्त्यांना आधी चिठ्ठी लालबागच्या राजाच्या चरणी ठेवली आणि नंतर बाप्पाला नमस्कार केला. चिठ्ठीत स्पष्ट शब्दात लिहिलंय की लालबागच्या राजा आमच्या अजितदादा पवार लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ दे. लालबागच्या राजाच्या चरणी जे आज दानपेटी उघडल्या गेली त्यामध्ये एका भक्तांनी अशी विनंती केली की अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आणि त्या भक्ताची विनंती लवकरात लवकर लालबागचा राजा मान्य करो ही एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. प्रत्येक नेत्याच्या हाताखाली काम करणारे जे कार्यकर्ते असतात त्यांना असं वाटत असतं की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, पंतप्रधान व्हावं, मोठ्या पदावर जावं, त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. परंतु अनेक वेळा मी अधिकृत असं सांगितलेलं आहे, देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे, बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे, या ज्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका होतील या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली होतील. त्याच्यामुळे एखाद्यानं अजितदादांची चिठ्ठी लालबागच्या राजाकडे ठेवली त्याच्यामध्ये वावगं असं मी मानत नाही. शेवटी तो त्यांचा कार्यकर्ता असेल. श्री गणेशाच्या कृपेने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत आणि लोकांना अपेक्षित असणारा महाराष्ट्राचा विकास आणि महाराष्ट्रातील लोकांची सेवा करत आहेत. त्यामुळे इतरांना काय स्वप्न पडत आहेत त्यापेक्षा त्यांच्या हातून जनतेची सेवा होते अशी सेवा त्यांच्या हातून कायम घडो एवढं श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक प्रार्थना करतो. तर इकडे भाजपच्या मोहित कंबोज यांनी अप्रत्यक्ष अजित पवारांना टोला लगावलाय. कंबोज यांनी ट्विट करताना म्हटलंय की CM बनने के लिए 145 MLA चाहिए, सिर्फ 45 नहीं. मात्र काही वेळातच कंबोज यांनी हे ट्विट डिलीट केलंय. असं लिहिलं म्हणजे अजित पवार गटाला डिबचलं का हो? अहो साहेब, ते 145 आमदार लागतात आता हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं याच्यात काही डिबचणं वगैरे नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतं, राष्ट्रवादीमधल्या कार्यकर्त्याला वाटतं अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत, ती भावना आहेत. भाजपाला वाटतं की देवेंद्रजी व्हावेत आणि एकनाथजी व्हावेत ते शिवसेनेला वाटतं. आणि काँग्रेसमध्ये तर 15 लोकांचे नावं आले आहेत, 15 मुख्यमंत्री आहे काँग्रेस पार्टीमध्ये. म्हणजे तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक मुख्यमंत्री आहे काँग्रेस पार्टीमध्ये. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मुंबई किंवा महाराष्ट्रच नाही तर देशभरातून भाविक लालबागच्या दर्शनाला येतात. स्वतः अजित पवार सुद्धा लालबागच्या राजाच्या दर्शनाला आले होते. दादा ही लालबागच्या राजाच्या चरणी लीन झाले, मात्र त्याचवेळी अशा प्रकारची चिठ्ठी समोर आल्यानं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. लालबागच्या राजालाच विचारावं लागेल त्यांच्या मनात काय आहे. मोहित कंबोज यानंतर वरून मला माहित नाही त्याच्यामध्ये. आता देव आले देवाजीच्या मनात येते कोणाचे काही चाले ना. आता देवाजीच्या मनात काय आहे ते आम्हाला नाही माहिती ना सर. पण ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये आता उघडउघड श्रेयवादाचं लढाई नाही याच्या बाबतीत ते स्वतः त्यांचे पक्ष बोलतील, आम्ही का बोलावं. विशेष म्हणजे अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा काही लपवून ठेवलेली नाहीये. भाजपसोबत सत्तेत सहभागी झाल्यानंतरच्या पहिल्याच मेळाव्यात दादा मुख्यमंत्री पदावर उघडपणे बोलत होते. खूप काही तुम्ही प्रेम दिलं, खूप काही चार चार वेळेला का पाच पाच वेळेला उपमुख्यमंत्री झालो, माझं तर रेकॉर्ड झालं. पण तिथंच गाडी थांबते, पुढं काही जाईल. मला मनापासून वाटतं की मी राज्याचा प्रमुख व्हावं. माझ्या मनामध्ये काही गोष्टी आहेत त्या राबवायचं म्हटलं तर प्रमुख पद लागतं. शिंदे आणि भाजप सरकार मजबूत असतानाही दादा आपल्या 40 अधिक आमदारांसह सत्तेत आले. त्यावेळीही पुन्हा मुख्यमंत्री पदावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र स्वतः फडणवीसांनीच मुख्यमंत्री बदलणार नसून शिंदेच मुख्यमंत्री राहतील असं स्पष्ट शब्दात सांगितलं.
ज्यावेळी महायुतीची चर्चा झाली त्यावेळेसही अजितदादांना त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे याची कल्पना देण्यात आली आहे, ती त्यांनी स्वीकारली आहे की मुख्यमंत्री बदलाचा कुठला त्याची चर्चा देखील नाही, शिंदे साहेबच मुख्यमंत्री आहेत, तेच मुख्यमंत्री राहणार आहेत। पण विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी दादांच्या मुख्यमंत्रीपदावरून वेगळाच दावा केला, शरद पवार सोबत आले तरच दादा मुख्यमंत्री होतील अशी अट पंतप्रधान मोदींची असल्याचं वडेट्टीवार म्हणाले। नरेंद्र मोदीजींनी अट घातली या देशाच्या पंतप्रधानांनी, शरद पवार साहेब आले तरच तुम्हाला मुख्यमंत्री होता येईल, अन्यथा तुम्हाला मुख्यमंत्री जे काही तुम्ही स्वप्न बाळगून आहे ते काही पूर्ण होणार नाही अशीही माहिती समोर येते आहे। मात्र असं असलं तरी दादांचे समर्थक बॅनरबाजी करून दादांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा करत असतात, किंवा दादांचे खंदे समर्थक अमोल मिटकरी आपल्या ट्विटमधून सूचक विधान करत असतात। वाढदिवसाला शुभेच्छा देताना मिटकरींनी ट्विट केलं की मी अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की लवकरच अजित पर्व। आपल्याला जी गोष्ट पटते ती आपण लगेच तिथं यस म्हणून टाकतो, परंतु कुणी उठून सांगितलं की माफी मागा, माफी बिफी मागायला मोकळा नाही। मात्र बॅनर मधून किंवा घोषणांनी कोणी मुख्यमंत्री होत नाही हेही अजित पवार वारंवार सांगतायत। अरे कितीदा आता काय स्टॅम्पवर लिहून देऊ काय, 50 वेळा तेच चाललंय। अरे कितीदा आता काय स्टॅम्पवर लिहून देऊ काय, 50 वेळा तेच चाललंय। अजित पवार कायम म्हणतात की मुख्यमंत्री पदासाठी 145 आकड्याची गरज आहे, अर्थात 40 आमदारांवरही मुख्यमंत्री होता येतं हे एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं। त्यामुळे राजकारणात समीकरण कशी जुळतात हे काहीच सांगता येत नाही, त्यासाठी आतापासूनच लालबागच्या राजाकडेही दादांच्या मुख्यमंत्री पदासाठी प्रार्थना सुरू झाली। ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।